तर आज आपण बघणार आहे कफमध्ये यूज होणारे ड्रग. तर हे कफमध्ये यूज होणारे ड्रग हे 4 टाईपचे असतात. फर्स्ट फॅरेंजियल डिमल्संट, सेकंड एक्सपेक्टोरंट, थर्ड अँटीटसिव्ह आणि फोर्थ ॲड्ज्युवंट अँटीटसिव्ह्स. तर फर्स्ट वन इज द फॅरेंजियल डिमल्संट. यामध्ये कोणता टाईप नसतो, मीन्स एकमध्ये एकच टाईप आहे. तर फॅरेंजियल डिमल्संट लक्षात ठेवण्यासाठी आपण एक ट्रिक यूज करणार आहे. लगजा गले. लगजा गलेचा लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. लिकरेस, लॉजेंजेस, ग पासून ग्लिसरीन, लगजा गले आणि सिरप. नंतर एक्सपेक्टोरंटमध्ये 2 टाईप पडतात, सिक्रेशन इन्हान्सर आणि म्युकोलायटिक्स. तर सिक्रेशन इन्हान्सरमध्ये तर यामध्ये ट्रिक आहे, PV सिंधू गवावा खाऊन टल्ली झाली. तर पी पासून येते पोटॅशियम सिट्रेट, पोटॅशियम आयोडाईड. व्ही स्टँड्स फॉर वसाका. सिंधू सिक्रेशन इन्हान्सर हे लक्षात ठेवायचं. गवावापासून ग्वावा फिन्सिन खाऊन टल्ली झाली. टल्ली म्हणजे टोलू बाल्सम. सर सिक्रेशन इन्हान्सर लक्षात ठेवण्यासाठी PV सिंधू गवावा खाऊन टल्ली झाली हे लक्षात ठेवायचं. आणि म्युकोलायटिक्स. तर म्युकोलायटिक्सला आपण 2 प्रकारे लक्षात ठेवायचा प्रयत्न करू. ABC पण लक्षात ठेवता येते, नाहीतर एक गाणं लक्षात ठेवायचं, अंबरसरिया. ABC एम्ब्रोक्झोल ॲसिटिलसिस्टीन. A stands for. B ब्रोमोहेक्झिन. C कार्बोसिस्टीन. आणि अंबरसरियाचं पण तसंच, एम्ब्रोक्झोल ॲसिटिलसिस्टाईन, ब्रोमोहेक्झिन, कार्बोसिस्टाईन. थर्ड टाईप आहे अँटीटसिव्ह. तर थर्ड टाईपमध्ये 3 सब टाईप पडतात. तर फर्स्ट वन इज द ओपोइड्स. ओपोइड्स म्हटलं की आपल्याला लक्षात आलं पाहिजे कोडीन, मॉर्फिन, फोलकोडीन एक्सेट्रा. तर हे लक्षात ठेवायचं काही नाही. नॉन ओपोइड्समध्ये नो डस्टिनचोल ही आपली ट्रिक आहे. नो स्टँड्स फॉर नोस्कॅपिन, डस्ट डेक्स्ट्रोमिथोप्रेन, चोल स्टँड्स फॉर चोलफिनडॅनॉल. हे नॉन ओपोइड्सची ट्रिक आहे. नंतर आहे अँटीहिस्टामिन. तर याची ट्रिक आहे चलो, पवंदी या प्रवंदी, वॉट एवर यू वॉन्ट. चलो स्टँड्स फॉर क्लोरफिनेरामाइन. पवन और प्रवन स्टैंड्स फॉर प्रोमिथाजिन एंड डी स्टैंड्स फॉर डाइफेनहाइड्रामाइन. आप पवन भी याद रख सकते हो और प्रवन भी याद रख सकते हो. देन लास्ट वन इज द एडजुवेंट एंटीटसिव्ह्स. तर एडजुवेंट एंटीटसिव्ह मीन्स ब्रोंकोडायलेटर. तर ब्रोंकोडायलेटर is nothing but the 2 drugs, salbutamol and terbutaline. That's all about drug for cough. Quick review on the drug for cough. There are 4 types: pharyngeal demulcent, expectorant, antitussive, adjuvant antitussive. Pharyngeal demulcent, लगजा गले, licorice, lozenges, glycerin and syrup. Expectorant मध्ये 2 types, secretion enhancer and mucolytics. secretion enhancer, PV सिंधू गवावा खाऊन टल्ली झाली. पोटॅशियम सिट्रेट, पोटॅशियम आयोडाईड, ग्वावाफिन्सिन, टोलू बाल्सम, वसाका. म्युकोलायटिक्स, ABC और अंबरसरिया, एम्ब्रोक्झोल ॲसिटिलसिस्टीन, ब्रोमोहेक्झिन, कार्बोसिस्टीन. Antitussive 3 types, opioids, non-opioids, antihistamine. Opioids, codeine, folcodeine, morphine. Non-opioids, no dostinchol, noscapine, dextromethorphan, cholfentanil. Antihistamine, चलो पवंदी.
chlorpheniramine, diphenhydramine, promethazine, adjuvant antitussive, bronchodilator, salbutamol, and terbutaline. This is all about drug for cough.